नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत। आज आपण खव्याचे जामुन कसे बनवायचे ते पाहणार आहोत आणि त्यासाठी मी इथं अर्धा किलो खवा घेतलेला आहे। तर हा खवा आपल्याला एकदम ताजा घ्यायचा आहे आणि फ्रीज मध्ये जर ठेवलेला असेल तर तो काढून थोडा वेळ बाहेर ठेवायचा, म्हणजे तो छान मऊ होतो आणि आपल्याला जास्त मळावंही लागत नाही। त्यासाठी थोडा वेळ बाहेर काढून ठेवायचं। तर अर्धा किलो इथं खवा घेतलेला आहे आणि वाटीच्या मापानं जर तुम्हाला असं मापून घ्यायचं असेल तर इथं 2 वाट्या मी खवा घेतलेला आहे। आता हा खवा आपल्याला एकदम व्यवस्थित मळून घ्यायचा आहे, कारण यामध्ये छोटे छोटे गाठी असतात, तर त्या गाठी आपल्याला मोडून घ्यायचेत आणि अगदी हाताच्या सहाय्यानं तुम्ही व्हिडिओत पाहताय त्याच पद्धतीनं तुम्ही हे छान असं खवा मळून घ्यायचा आहे। आपण ज्वारीचं पीठ कसं भाकरी बनवण्यासाठी मळतो, अगदी त्या पद्धतीने आपल्याला हा खवा छान असा मळून घ्यायचा आहे। तर इथं 5 मिनिट मी हा खवा छान व्यवस्थित मळून घेतलेला आहे आणि आता यामध्ये मैदा घालून घ्यायचा आहे। तर मैदा आपल्याला 1 वाटी मी इथं घेतलेला आहे आणि पूर्ण मैदा यामध्ये घालायचा नाही, थोडा थोडा घालून आपल्याला छान असा हा खवा मळून घ्यायचा आहे। सुरुवातीला मी अर्धी वाटी इथं मैदा घातलेला आहे। आता यामध्ये थोडंसं मी खाण्याचा सोडा घातलेला आहे। आपण अगदी किंचित घालायचा, 1 चिमूटभर। मैद्याचे जामुन करणार आहोत, त्यासाठी घट्टपणा थोडासा येऊ नये त्यासाठी मी किंचित थोडासा खाण्याचा सोडा घातलेला आहे। तर मैद्याबरोबरच आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे, म्हणजे पिठाबरोबर मैद्याबरोबर छान आपलं हे खाण्याचा सोडा सुद्धा या खव्यामध्ये मिक्स होईल, असं छान पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे। तर व्यवस्थित मळलेला खवा कसा ओळखायचा, तर त्यासाठी इथं काय करायचं, हातावरती गोल गोल गोळी करायची आणि असं थोडंसं चपटं करून बघायचं। तर त्या गोळीला जर चिरा नाही पडल्या तर समजायचं की पीठ आपलं व्यवस्थित मळलेलं आहे। तर इथं मी अशा पद्धतीनं सर्व जामुन बनवून घेणार आहे। आता इकडं पाकाची तयारी करूया। इथं मी एका मोठ्या भांड्यामध्ये 2 वाटी साखर घेतलेली आहे। जेवढा आपला खवा आहे तेवढीच साखर आपल्याला इथं घ्यायची आहे। तर 2 वाट्या साखरेसाठी मी 2 वाट्या पाणी इथं घातलेलं आहे। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर गॅसवर ठेवायचं। गॅसवर ठेवल्यानंतर सुद्धा साखर विरघळेपर्यंत आपल्याला छान असं हलवत राहायचंय, म्हणजे साखर आपली बुडाला चिटकणार नाही। आता छान इथं पाक आपला छान उकळलेला आहे, तर गॅस थोडासा कमी करून ठेवूया। तर इकडं आपण सर्व गुलाबजामुन करून घेऊया। तर इथं माझे सर्व जामुन तयार झालेले आहेत आणि पाक पण इकडं आपला आता तयार झालेला आहे। तर पाक आपल्याला इथं 1 तारी किंवा 2 तारी पाक करायचा नाही, थोडासा पाकाला चिकटपणा आला की गॅस बंद करायचा आहे। तर पाक तयार झालेला कसा ओळखायचा, असं बोटाला पाक लावून घ्यायचा आणि थोडंसं असं चिपचिप असं बोटाला लागलं की समजायचं आपला पाक तयार झालेला आहे। थोडंसं चिकट होऊ द्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा। आता इथं जामुन आपल्याला तळून घ्यायचे, तर थोडंसं खोलगट अशी कढई आपल्याला घ्यायचे आणि त्यामध्ये थोडे थोडे जामुन आपल्याला तळून काढायचे। एकदम जास्त जामुन यामध्ये घालायचे नाहीत आणि जास्त तेल कडकडीत तापू द्यायचं नाही किंवा मग थंडही नको आपल्याला। तर आपण तेलामध्ये जामुन टाकल्यानंतर हळूहळू थोड्याशा बुडबुड्या यायला लागल्या की समजायचं की आपलं हे तेल व्यवस्थित आहे। जामुन अगदी अलगद हाताने खालीवर करायचे। तर
तर एकदम लालसर होईपर्यंत असे जामून आपल्याला छान तळून घ्यायचेत. कमी गॅसवरच आपल्याला हे जामून तळून घ्यायचेत आणि इथं छान आपले जामून तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने मी सर्व जामून तळून घेणार आहे. आता इथं पाक पण आपला थंड झालेला आहे. तर यामध्ये 7-8 वेलची मी साखरेमध्ये वाटून घेतलेली आहे. आता हे घालून घेऊया आणि आता जामून यामध्ये घालून घेऊया. पाक थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये जामून घालायचे. गरम गरम पाकामध्ये अजिबात जामून घालायचे नाहीत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एक 7 ते 8 तासासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता 7 तासानंतर मी काढून तुम्हाला दाखवते किती छान आपले जामून झालेले आहेत. आणि जामूनच्या वरती पाक आल्यानंतर आपल्याला समजायचं आपण की आपला जामून पाकामध्ये व्यवस्थित मुरलेला आहे. तर इथं मी एक जामून तुम्हाला तोडून दाखवते. खूप छान असं जामून आपलं तयार झालेलं आहे आणि पाक पण आतमध्ये छान शिरलेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.